खरं तर ऐन जवानीत त्यांनी लष्करात मर्दुमकी गाजवली आणि आता वयाच्या 94व्या वर्षी त्यांनी कोरोनाला धूळ चारली आहे. मुंबईत गोरेगावला राहणाऱ्या या कोरोना वॉरियरचं नाव आहे संपत वंजारी. या उतार वयात कोरोना झाल्यानंतर त्यांना मरणाची भीती वाटली नाही का? पाहूयात त्यांची कहाणी त्यांच्याच तोंडून झी 24 तासच्या खास वृत्त मालिकेत मी कोरोनामुक्त. माझं नाव आहे संपत दौलत वंजारी. वय माझं 94 आहे. सुरुवातीला माझा थोडा ताप आला अचानकच आणि मग ताप आला तो तपासणी वगैरे केली तर 2-4 तपासण्या झाल्याच्या नंतर मग ताप कमी होत नव्हता. टेस्ट झाल्याच्या नंतर मग मला कळलं असतं की मला कोरोना हा आजार आहे. त्याच्यानंतर मी तर काही काळजी करत नाही कुठल्याची. तर मग काल बरं झालं, डॉक्टरने सांगितलं आता तुम्ही कुठलंच औषध वगैरे काही करू नका आणि खाणं पिणं सगळं जे काही मिळेल ते खा असे बोलले. डॉक्टर विचारायचे नेहमी, नाही विचारायचे, इथे तपास करायचे वगैरे बोटाला नेहमी काही काही विचारायचे, सगळं औषध द्यायचे, काय होते आता काय होते आता काय होते असं नेहमी विचारायचं. श्वास वगैरे लागतो काय वगैरे हे सगळं विचारायचे तसे. पण जेवण नव्हतं जातो. अगोदरच सांगितलं तुम्हाला की मी मरणाला घाबरत नाही आणि घाबरला आपण की अर्ध मेलच समजायचं. म्हणून कुठल्याच संकटाला की कुठल्या आजाराला कधीच घाबरायचं नाही. आजार मोठा असो लहान असो कुठलाही असो हा माझा संदेश आहे सगळ्यांसाठी की घाबरायचं नाही कधीच. आर्मीमध्ये होते तेव्हाच नाही अगोदरपासूनच धैर्य आहे की आपण आर्मी जावं म्हणजे देशाची सेवा करावी. तसं माणूस असाही ॲक्सिडेंटने किंवा यांनी त्याने मृत्यू होते माणसाचा, पण त्याच्यापेक्षा तिकडे वरणं बरं असं मला वाटायचं. कोरोनापासून स्वतःचा बचाव करता येतो, तसंच कोरोनाचा रुग्ण देखील बरा होऊ शकतो. अनेक जण कोरोनामुक्त झाले, त्यामुळे कोरोनाबद्दल अनाठाही भीती बाळगून चालणार नाही. कोरोनाशी लढताना समाजात आश्वासक वातावरण निर्माण करणं गरजेचं आहे. त्याच हेतूने झी 24 तासने मी कोरोनामुक्त ही मोहीम हाती घेतली आहे.